सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 43 वर्षाच्या वैभवशाली अशा प्रकारच्या वाटचालीमध्ये अजून एक मानाचा तुरा खरं तर खोवला गेलेला आहे। या वर्षीच्या आर्थिक वर्षाच्या शेवटी या जिल्हा बँकेच्या सर्व ग्राहकांच्या सहकार्यातून जिल्हा बँकेने खूप मोठी आर्थिक भरारी या सगळ्या कामकाजामध्ये घेतलेली आहे। खरं तर सहकार क्षेत्रातली विश्वासार्हता आणि त्यामुळे ग्रामीण भागातील शहरी भागातील शेतकरी, उद्योजक, व्यापारी या सगळ्या मंडळींची मिळालेली साथ, बँकेच्या सगळ्या अधिकारी कर्मचारी यांनी घेतलेली मेहनत, या सगळ्याच्या जोरावर आज जिल्हा बँकेने एका आर्थिक वर्षामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदा 1081 कोटी रुपयाची व्यवसाय वाढ करत 7176 कोटी रुपयाचा व्यवसाय पूर्ण केलेला आहे। आणि या सगळ्यामुळे 7000 कोटी रुपयाचा टप्पा पार करण्याचा मानसुद्धा या ठिकाणी जिल्हा बँकेला प्राप्त झालेला आहे। खरं तर आम्ही मागील वर्षात जाहीर केलेलं होतं की एका आर्थिक वर्षामध्ये आम्ही 1000 कोटीची व्यवसाय वाढ करण्यासाठी प्रयत्न करू आणि आम्ही आज त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत। या सगळ्यासाठी आमच्या बँकेमध्ये जवळपास 3942 कोटी रुपयांच्या ठेवी या ठेवीदारांनी या आर्थिक वर्ष अखेरपर्यंत ठेवलेल्या आहेत आणि 3233 कोटी रुपयांच्या कर्ज वितरण हे कर्जदारांना आत्तापर्यंत झालेलं आहे। आणि या सगळ्याबरोबरच व्यवसाय वाढीबरोबर उत्पन्नामध्ये सुद्धा बँकेने आत्तापर्यंतचे असलेले सगळे टप्पे पार करत मागील वर्षी आम्ही 116 कोटी रुपयाचा नफा प्राप्त केलेला होता। या वर्षी 149 कोटी रुपये 34 लाख इतका नफा या ठिकाणी जिल्हा बँकेने प्राप्त केलेला आहे। मागील वर्षी आम्ही 35 कोटी रुपयाचा निव्वळ नफा प्राप्त केलेला होता आणि या वर्षी तो निव्वळ नफा 50 कोटीपर्यंत पोचलेला आहे। आणि NPA सुद्धा आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 0% NPA ठेवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत। आणि या सगळ्यासाठी खरं तर बँकेच्या सगळ्याच यंत्रणांनी योग्य पद्धतीने काम केलं। डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही या जिल्ह्यातल्या सगळ्याच आमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यांना अधिक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न केला। थकबाकीदार कर्जदारांच्या बाबतीमध्ये काही वेळा कठोर भूमिकासुद्धा आम्हाला घ्यावी लागली, परंतु या सगळ्याच्या माध्यमातून बँकेचा NPA नियंत्रित ठेवण्यासाठी जी काही कडक पावलं उचलणं आवश्यक होतं ती आम्ही नेहमीच उचलली आणि त्याचा चांगला परिणाम म्हणून ठेवीदारांमध्ये एक अधिक चांगली विश्वासार्हता आम्ही निर्माण करू शकलो आणि म्हणून ठेवींमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही खरं तर वाढ करू शकलो। आणि म्हणून जवळपास मागील वर्षी या ठिकाणी ठेवी ज्या होत्या त्या 3333 कोटी रुपयाच्या होत्या आणि या वर्षी त्या ठेवी आमच्या 3942 कोटी रुपयांवर पोचलेल्या आहेत। आणि ठेवींची एवढ्या मोठ्या टक्केवारीमध्ये झालेली वाढ ही आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदा
खरं तर या आर्थिक वर्षामध्ये झालेली आहे। मागील 5 वर्षामध्ये या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत अजून एक आर्थिक वर्ष व्हायचं आहे, परंतु या संचालक मंडळाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही जवळपास 3000 कोटी रुपयांचा व्यवसाय वाढवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत। ज्या बँकेला 4200 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्यासाठी 38 वर्ष लागलेली होती, त्याच बँकेला पुढची 3000 कोटीचा टप्पा गाठायला फक्त 4 वर्ष लागली आणि 4 वर्षामध्ये आम्ही 3000 कोटीने व्यवसाय वृद्धी केलेली आहे। याही पुढची अनेक मोठी उद्दिष्ट डोळ्यासमोर घेऊन आम्ही वाटचाल करतो आहोत आणि म्हणून या सगळ्या यशस्वी वाटचालीमध्ये ज्या मंडळींनी आम्हाला योगदान दिलं त्या सर्वांचे खरं तर आभार व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे। आमचे नेते आदरणीय नारायणराव राणे साहेब यांनी नेहमीच या जिल्हा बँकेच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात, नेहमीच त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि आजही त्यांनी स्वतःहून फोन करून या ठिकाणी बँकेच्या या यशस्वी वाटचालीबद्दल आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेची वाटचाल करत असताना अधिक दैदिप्यमान अशा प्रकारची वाटचाल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत। आणि या सगळ्याबरोबरच ही बँक ही या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत जावी आणि बँकेपर्यंत या जिल्हावासियांना यावं न लागता बँक जिल्हावासियांपर्यंत त्यांच्या घरापर्यंत गेली पाहिजे, यंत्रणा त्यांच्या घरापर्यंत केली पाहिजे। याच्यासाठी डोअर स्टेप बँकिंगचा प्रयत्न अधिक प्रभावीपणे करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि या सगळ्यासाठी बँक सखी ही महाराष्ट्रातली पहिली संकल्पना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्याच्यात यश प्राप्त होतं आहे आणि हे मॉडेल म्हणून आज नाबार्डसारखी एक यंत्रणा हे मॉडेल म्हणून स्वीकारत आहे, याचा आम्हाला खरं तर अभिमान आहे। आणि म्हणून या सगळ्याचबरोबर व्यवसाय वृद्धी करत असताना या जिल्ह्यातील सहकारामध्ये पारदर्शकता निर्माण व्हावी, सहकार क्षेत्राच्या माध्यमातून त्या सभासदांना आत्मविश्वास प्राप्त व्हावा आणि या दृष्टिकोनातनं या जिल्ह्यातल्या सगळ्या विविध कार्यकारी सहकारी संस्थांचं संगणकीकरण अधिक प्रभावीपणे होण्याच्या दृष्टिकोनातनं जिल्हा बँकेने पुढाकार घेतला। आज केंद्र शासन, राज्य शासन आणि नाबार्डच्या माध्यमातनं या ठिकाणी विकास सहकारी संस्थांच्या संगणकीकरणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला होता आणि सांगायला आनंद होतो आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 214च्या 214 विकास सहकारी संस्थांमध्ये म्हणजे जे पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पात्र झालेल्या 214 विकास सहकारी संस्था होत्या, या सगळ्या सहकारी संस्थांमध्ये संगणकीकरणाचं काम पूर्ण करून त्या ठिकाणी त्यांचं रोजच्या रोज संगणकीकृत कामकाज पूर्ण करण्यामध्ये आपण या जिल्ह्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे, हेही या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो। खरं तर या सगळ्यामुळे विकास सहकारी संस्थांचे सभासद असलेल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा संस्थेबरोबर असलेला जो काही व्यवहार आहे तो व्यवहार हा पारदर्शक आणि नीटनेटका आणि त्याचबरोबर योग्य वेळी त्याचं नोंद त्या व्यवहाराची नोंद त्याच्यापर्यंत पोहोचण्याच्यासाठी या सगळ्या संगणकीकरणाचा फायदा होणार आहे। आणि या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याला कमीत कमी वेळेमध्ये योग्य कर्ज उपलब्ध करून देणं किंवा विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून सेवा उपलब्ध करून देणं हा याच्यामागचा हेतू आहे आणि याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा अव्वल ठरला आहे। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1 सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्राप्त झाला आहे। याहीबद्दल सगळ्या विकास सहकारी संस्थांचे चेअरमन, त्यांचे सचिव, याही यंत्रणेचा आणि खास करून सहकार विभागाचा मी अभिनंदन करतो। आणि अशाच प्रकारे या सहकार क्षेत्रामध्ये
या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये पुढे यावं आणि त्याचबरोबर एक मॉडेल म्हणून सहकार क्षेत्रामध्ये या जिल्ह्याच्या सहकाराकडे बघितलं जावं या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे आणि योग्य प्रकारचा पारदर्शक अशा प्रकारचा कारभार आणि गतिमान अशा प्रकारची सेवा देण्याचा प्रयत्न या सगळ्याच्या माध्यमातून आम्ही करतो आहे आणि आज 7,000 कोटीचा टप्पा पार करण्यासाठी या जिल्हावासियांनी आणि जिल्ह्याच्या बाहेरच्याही अनेक उद्योजकांनी आम्हाला जे काही सहकार्य आणि साथ दिली त्याबद्दल मी मनापासून त्या सगळ्यांचा जिल्हा बँकेच्या माझ्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने जिल्हा बँकेच्या माझ्या सगळ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.